हॅलो सर. हा बोल बोल. सर तुम्ही सांगता का हे काय देत आहे? म्हणजे मी लेट जॉईन झालोय त्यामुळे मला माहिती. मी कालचा आपला केमिकल बॉन्डिंग चॅप्टर कंटिन्यू केला आहे. काल आपण आयनिक बॉन्डिंग बद्दल बोलत होतो. आता हे कोव्हॅलंट बॉन्डिंग बद्दल बोलतोय. कोव्हॅलंट बॉन्डिंग म्हणजे काय असतं? शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स, राईट? तर शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन मध्ये मी हायड्रोजन मॉलिक्युलचं एक्झाम्पल घेतलंय. In H2 molecule there are two hydrogen atoms. Each hydrogen atom has one electron in valence shell. So neighboring nearest noble gas कोण आहे? हिलियम. हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्याला अचीव्ह करायचंय. तर 2 इलेक्ट्रॉन्स अचीव्ह करायचे. बाय शेअरिंग इलेक्ट्रॉन्स हायड्रोजन कॅन अचीव्ह इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ हिलियम. दिसतंय का बघ शेअरिंग मधनं? हो सर. ठीक आहे. समजा आपण कन्सिडर केलं Cl2 मॉलिक्युल. काय होईल? atomic number is 17, chlorine 17. So 1s2, 2s2, 2p6, 10 electrons झाले, 3s2, 3p5. अर्थ काय होणार आहे याचा? न्यूक्लियस, फर्स्ट शेल, सेकंड शेल, थर्ड शेल. How many electrons are there in third shell? Total 7. दुसरा घेतला सेकंड क्लोरीन ॲटम, फर्स्ट शेल, सेकंड शेल, थर्ड शेल. थर्ड शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किती? 7. 4, 5, 6, 7. आता हे मी थोडं डिटेलमध्ये दाखवतो. हे जे व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे, 3s चं सिंगल बॉक्स, 3p, सो 3 बॉक्सेस, 2 इलेक्ट्रॉन्स आहेत 3s मध्ये, ते दाखवणार. आणि 3p5 कशी दाखवतो आपण? बरोबर आहे का बघा? हो. ओके, म्हणजे 2-2 इलेक्ट्रॉन्स आहेत एकत्र. सो आपण याला कसं कन्सिडर करूयात? यातला हा इलेक्ट्रॉन सिंगल आहे, दिस इलेक्ट्रॉन इज ऑल्सो सिंगल अँड रिमेनिंग आर इन पेअर्स, असं कन्सिडर करू. आपण काय म्हणणार? याला आउटरमोस्ट शेल फक्त दाखवतो. ओव्हरलॅपिंग झालं. ओव्हरलॅपिंग, क्लोरीन न्यूक्लियस, आउटरमोस्ट शेल मधले इलेक्ट्रॉन्स total 7 in this chlorine atom, out of which these are in pair. Here the 6 झाले. This is 7th electron from one chlorine atom. This is 7th electron from the other chlorine. हे ज्या वेळेला शेअर केले जातील, both the electrons belong to both chlorine atoms. So now we cannot say that this chlorine, this electron is from this chlorine or this chlorine. That electron belongs to both chlorine atoms. So याचा अर्थ काय होणार आहे? आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्यांना अचीव्ह केलं का आउटरमोस्ट शेलचं? क्लोरीनच्या शेजारचा कोण आहे? आर्गॉन. आर्गॉन atomic number is 18. So electronic configuration will be 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p6. So it needs one electron. Chlorine needs one electron. So तो त्याला मिळाला by sharing electron with other chlorine atom. कोणाला काही डाऊट असला तर विचारा. डिलीट करतो. सिमिलरली HCl. सर हा, 1 मिनिट ती आधीची स्लाइड दाखवता का? हो.
झालं. H2 molecule सेपरेट दाखवला, Cl2 दाखवला, सिमिलरली HCl molecule काय होणार आहे? हायड्रोजन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s1 Cl 17 1s2 2s2 56 3s2 3p5 कसं होणार? न्यूक्लियस फर्स्ट शेल सिंगल इलेक्ट्रॉन, न्यूक्लियस फर्स्ट शेल सेकंड शेल थर्ड शेल, लास्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किती आहेत? टोटल 7 3 4 5 6 and 7. हा जो 7th इलेक्ट्रॉन आहे दॅट विल बी शेअर्ड. आपल्याला टोटल कसं दिसणार आहे? Nucleus. So hydrogen requires 1 electron, chlorine requires 1 electron. By sharing electrons, both hydrogen and chlorine will get required number of electrons, and therefore bond is formed. Okay. Delete करतो. नेक्स्ट पॉइंट बघू आपण. What are the limitations of octet rule? एक मिनिट, त्याच्या आधीच आपण चेक करू जरा. डबल बॉन्ड ट्रिपल बॉन्ड काय असणार आहे अर्थ त्याचा? डबल अँड ट्रिपल बॉन्ड मध्ये in single bond there are 2 electrons. So in double bond there will be total 4 electrons. So 2 pairs will be shared. So for example, if we say there is the double bond between 2 carbon atoms, C double bond C, what does that mean? It means that this carbon has shared 2 electrons, the other carbon will share 2 electrons, and so total 4 electrons will be shared between 2 carbon atoms. Triple bond असेल तर हा कार्बन 3 इलेक्ट्रॉन शेअर करेल, हा कार्बन 3 इलेक्ट्रॉन शेअर करेल. सो टोटल 6 इलेक्ट्रॉन्स विल बी शेअर. हे माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, त्यामुळे मी पुढे जातो. व्हॉट आर द लिमिटेशन्स ऑफ ऑक्टेट रूल? हे इम्पॉर्टंट आहे. आता लिमिटेशन्स ऑफ ऑक्टेट रूल एक्झाम मध्ये विचारलं जातं, आणि ही लिमिटेशन्स आपल्याला नंतर जाऊन यूज करायचे. लिमिटेशन्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये आपण ही लिमिटेशन्स यूज करणार आहे कंटिन्युअसली. दीज कंपाउंड्स आर यूज्ड ॲज रिएजंट्स इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री, and as they are limitations in octet rule, their properties are different
and therefore we are going to refer limitations of octet rule continuously while learning organic chemistry. So हे महत्वाचं काहीतरी चाललेलं आहे. सी ऑक्टेट रूलची लिमिटेशन्स एक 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 लिमिटेशन मी कंटिन्यूस बोलतो आणि मग आपण बघूया काय नेमकं आहे. बघा फर्स्ट लिमिटेशन ऑक्टेट रूलचं. ऑक्टेट रूल आपल्याला काय सांगतोय? व्हॉट इज ऑक्टेट रूल? ऑक्टेट रूल आपल्याला म्हणतो की आउटरमोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आले पाहिजे. There must be 8 electrons in outermost shell, and to gain to get those 8 electrons in outermost shell, the elements or atoms react. मग 8 atoms जर रिॲक्ट करत असतील टू गेट दोज 8 इलेक्ट्रॉन्स, तर लिमिटेशन काय असणार आहे? जे 8 पेक्षा वेगळं काहीतरी नंबर दिसला तर दॅट विल बी लिमिटेशन. So less than 8 electrons or more than 8 electrons in outermost shell will be the limitation. So first is less than 8 electrons. That is called as incomplete octet. Incomplete octet. म्हणजे आता काय करायचं आपल्याला? लेस दॅन 8 इलेक्ट्रॉन्स. एक्झाम्पल बघा. BCl3, BF3, BH3, AlCl3, AlBr3. In periodic table, boron and aluminum are in same group. Boron, aluminum. एकमेकांच्या खाली आहेत फक्त. Atomic number of boron is 5. Atomic number of aluminum is 13. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करून बघू आपण. म्हणजे काय होईल बघू. बोरॉन 1s2, 2s2, 2p1. याचं 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p1. So how many electrons are there in outermost shell? 3. How many electrons are there in outermost shell? Aluminum च्या 3. म्हणजे आता असं मी काढतो. बोरॉन आउटरमोस्ट शेल मधले हे 3 इलेक्ट्रॉन्स शेअरिंग करायचे कुणाबरोबर? समजा मी म्हणलो क्लोरीन शेअर करूया. क्लोरीन हे शेअर केलं. अनदर क्लोरीन ॲटम इलेक्ट्रॉन शेअर. अनदर क्लोरीन ॲटम इलेक्ट्रॉन शेअर केले. आता किती झाले आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किती झाले? 2 2 2. ऑक्टेट सॅटिस्फाय दिसतंय का? किती झाले टोटल इलेक्ट्रॉन्स त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये? बोरॉनसाठी 6 टोटल. 6. म्हणजे बोरॉनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड नाहीये. नाही. बोरॉनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड नाहीये याचा अर्थ इट इज अन एक्झाम्पल ऑफ इनकम्प्लीट ऑक्टेट. सेम पद्धतीने जर आपण अल्युमिनियमचं बघितलं तर एलचं काय होईल बघा. सेम आहे. आउटरमोस्ट शेल मध्ये 3 इलेक्ट्रॉन्स आहेत. सो हे 3 इलेक्ट्रॉन्स काढले. कुठलं तरी आपण AlBr3 म्हणतो. आता मी समजा AlBr3. सो ब्रोमिन बरोबर एक एक इलेक्ट्रॉन शेअर होईल. अल्युमिनियमच्या आउटरमोस्ट शेल मध्ये किती झाले? 6. So there are 2 electrons less than expected. So this is an example of incomplete octet. म्हणजे एक लक्षात घ्या, octet rule, this is not actually rule. What is rule? Rule is the concept that cannot be violated. Octet rule ला म्हणजे कुठलाही रूल असेल then it cannot be violated. Theory has limitations. ओके, थिअरीला एक्सेप्शन्स असू शकतात. रूल ला एक्सेप्शन्स असू शकत नाहीत. सो ऑक्टेट रूल इज नॉट रिअल रूल. त्याला काहीतरी लिमिटेशन आलेली आहेत. देर आर सम पीपल हू डू नॉट ओबे दिस रूल आणि त्याच्यामुळे त्याला जी लिमिटेशन आली आहेत दोज आर व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, इनकम्प्लीट ऑक्टेटची एक्झाम्पल्स ही झाली. इथं आपण आपल्या बुकलेटमध्ये फक्त इथं मेन्शन करू बघा. Octet rule cannot explain stability of compounds having an atom with incomplete octet. This is first limitation. Example काय दिले बघा. BeCl2. हो आपण Be atomic number is 4.
1s2 2s2. काय येईल याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन स्ट्रक्चर कसं येईल? बीई आउटरमोस्ट शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 2. 2. 1 इलेक्ट्रॉन इन दिस साइड, अदर इलेक्ट्रॉन इन दिस साइड. क्लोरीन आहे. क्लोरीन मगाशीच आपण बघितलं एक एक इलेक्ट्रॉन शेअर करतो. एक इलेक्ट्रॉन क्लोरीन, हा क्लोरीन एक इलेक्ट्रॉन. किती आले टोटल इलेक्ट्रॉन्स आउटरमोस्ट शेल मध्ये? 4. 4. So incomplete octet. Boron atomic number 5. 1s2 2s2 2p1. Boron 3 electrons in outermost shell. Bf3 म्हटलंय. So fluorine 1 electron fluorine चा. डन. डिलीट करतो. सर एक मिनिट. ओके. झालं सर. Okay, next. More than 8 electrons. It is called as expanded octet. Example बघू आपण. तो 2 एक्झाम्पल्स दिलेली आहेत. अच्छा 3 एक्झाम्पल्स. चेक करू आपण कसं होणार आहे ते. PCl5. Phosphorus. Phosphorus atomic number is 15. Electronic configuration 1s2 2s2 2p6 3s2 3p3. outermost shell मध्ये इलेक्ट्रॉन्स 5. आणि किती जणांबरोबर तो शेअर करतोय? 5. 5. तर याचा अर्थ काय होणार आहे? फॉस्फरस आउटरमोस्ट शेल मधले हे 5 इलेक्ट्रॉन्स फॉस्फरसच्या 10 होतील. क्लोरीन घेऊ. Total 10 electrons. But still PCl5 exists and it is very stable compound. And so octet rule is not followed. हे जे केमिकल बॉन्डिंग एक्सप्लेनेशन साठी ज्या कन्सेप्ट काढलेल्या आहेत, दॅट इज ऑक्टेट रूल, ती कन्सेप्ट सगळेजण फॉलो करत नाहीयेत. इट मीन्स दॅट देर इज सम प्रॉब्लेम इन दॅट कंपाऊंड, दॅट कन्सेप्ट. आणि मग ती कन्सेप्ट रॉंग आहे. इट मीन्स दॅट वी नीड न्यू कन्सेप्ट टू एक्सप्लेन व्हॉट इज केमिकल बॉन्ड अँड वाय एलिमेंट्स रिॲक्ट. ओके, सो आपल्याला ऑक्टेट रूलला काहीतरी लिमिटेशन आली आणि म्हणून मग आपण न्यू कन्सेप्ट कडे काहीतरी जायचा ट्राय करणार आहे. ओके, सो PCl5 10 इलेक्ट्रॉन्स. SF6 सल्फर, हे डिलीट करतो मी. सल्फर atomic number 16. 1s2 2s2 2p6 10 इलेक्ट्रॉन्स झाले. 3s2 3p4. 6 electrons in outermost shell. Sulfur
फ्लोरीन. स्ट्रक्चर काय असायला पाहिजे? ही स्ट्रक्चर्स 11 स्टँडर्डला इम्पॉर्टंट आहेत. स्ट्रक्चर्स तुम्हाला विचारतात. SF6. These 4 fluorines are in one plane and 2 fluorines are out of plane. ते जे आता 4 मी डॉट्स न दाखवलेत फ्लोरिन्स, दॅट इज अ स्क्वेअर. ओके, फक्त ते स्क्वेअर न दाखवता मी काय म्हणता येईल त्याला, साइजेस कमी जास्त का दिसतात? बिकॉज इट इज इन वन प्लेन अँड सो 2 fluorines are going away from us, 2 fluorines are coming towards us, so the sizes are different. डिलीट करतो. Correct. ओके. सर हा, सर ते तुम्ही डॉटेड का दाखवलं? अरे नाही, असं डॉटेड का दाखवलं असं काही नाहीये. मी याला असं दाखवलं, त्यांना नाही फरक पडत आहे. मला फक्त काय दाखवायचंय, रोज 4 फ्लोरिन्स आर इन वन प्लेन, एवढं फक्त मला दाखवायचं. ओके. ओके. डिलीट करतो. वरचं जे PCl5चं स्ट्रक्चर होतं, दॅट वॉज समथिंग लाईक दिस. These 3 chlorines are in one plane. And 2 chlorines out of plane. H2SO4. सल्फर. आताच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढलं होतं. atomic number is 16. 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p4. Electrons in outermost shell 6. Sulfur. H2SO4 molecule. This is structure. 6 electrons सल्फरचे दिसतात का बघा? सल्फर 2 electrons, 2 electrons, 1 electron, 1 electron. Shared with this oxygen, which will share 2 electrons. Another oxygen, which will share 1 electron. बरोबर आहे का बघा? स्ट्रक्चर लक्षात येते का? डबल बॉन्ड आहे, सो देयर मस्ट बी 4 इलेक्ट्रॉन्स शेअर. टोटल किती इलेक्ट्रॉन झाले? 6. 6 इलेक्ट्रॉन्स तर त्याचे स्वतःचे आहेत. 12. 12 वाले. 4 plus 4, 8 plus these 4. 12 इलेक्ट्रॉन्स. आणि इथं SF6 ला किती होते बघा बरं?
12. So 6 electrons from sulfur and 6 electrons from 6 fluorines. Total 12. Delete करतो. Next, some molecules have atoms with odd number of electrons. If octet rule is obeyed, 8 electrons पाहिजेत, म्हणजे odd number of electrons चा काही संबंधच नाहीये. बरोबर आहे. सो ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, एक्झाम्पल्स हीच दोन आपल्याला सिलेबस मध्ये आहेत आणि केमिस्ट्रीमध्ये सुद्धा हीच एक्झाम्पल्स दरवेळेला आपण फॉलो करतो. ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स म्हणलं NO अँड NO2. कसं आहे? नायट्रोजन डबल बॉन्ड O, 2 electrons, 1 electron. This is structure of NO. And NO2, N double bond O, single bond O, double bonded O, 4 electrons, single bonded O, 6 electrons, minus charge, nitrogen has plus charge with 1 electron. सर नायट्रोजनची व्हॅलेन्सी 3 आहे ना? आहे ना व्हॅलेन्सी 3. सर डबल बॉन्डच्या ह्याला मायनस साइन येऊ शकतो. काय काय? डबल बॉन्डचा ओ आहे त्याला मायनस साइन वगैरे नसतो का काही? नाही. या नायट्रोजन कडे सिंगल इलेक्ट्रॉन आहे, त्याचा ऑक्टेट सॅटिस्फाईड आहे का बघा. हा सिंगल बॉन्ड आहे, इट मीन्स देर आर 2 इलेक्ट्रॉन्स. डबल बॉन्ड, देर आर 4 इलेक्ट्रॉन्स. सो टोटल किती झाले? 6 इलेक्ट्रॉन्स. अँड दिस वन इज द 7th वन. असं कसं तयार होत आहे? काय नेमकी भानगड काय झाली आहे इथं? काय झालेलं आहे बघा एकदा. बघा, नायट्रोजन आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स, atomic number is 7. 1s2, 2s2, 2p3. So there are total 5 electrons in outermost shell. So मी हे 5 electrons काढतो. ओके. या डबल बॉन्ड मध्ये त्याने किती शेअर केले नायट्रोजननी? 2. म्हणजे हा ऑक्सिजन, या ऑक्सिजनचे 2-2 इलेक्ट्रॉन्स. म्हणजे या ऑक्सिजनची व्हॅलेन्सी सॅटिस्फाय झाली का बघा? ऑक्टेट कंप्लीट झालं का बघा? हो. झालं कंप्लीट. त्याचं 2 इलेक्ट्रॉन त्याला पाहिजे होते, 2 नायट्रोजन कडनं मिळाले. नेक्स्ट, अनदर ऑक्सिजन आयटम, दिस वन. ऑक्सिजन कडे या इलेक्ट्रॉन्स किती दिसतात बघा टोटल, त्याचे सेपरेट 6. atomic number of oxygen is 8. म्हणजे काय झालं पाहिजे? 1s2, 2s2, 2p4. How many electrons are there in outermost shell? 6. 6. So हे 6 electrons इथं दिसतात मला. Is it using any electron from valence shell for this bond? Oxygen? नाही यूज होत आहे. याचा अर्थ काय होत असतो? याच्याकडे त्याचे 6 इलेक्ट्रॉन्स आहेतच. हे नायट्रोजननी 2 इलेक्ट्रॉन स्वतःचे दिलेत त्याला शेअर करायला. म्हणजे याचा अर्थ ऑक्सिजनचा ऑक्टेट कंप्लीट झालं का बघा?
हो सर. झालं. हो सर. याच्याकडे 8 इलेक्ट्रॉन्स झाले, 6 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम इट्स ओन and 2 electrons from nitrogen. So octet of oxygen is satisfied. But now it will have negative charge because it has gained electrons from nitrogen. Those electrons are not of its own. त्यामुळे ऑक्सिजन वरती निगेटिव्ह चार्ज येईल. आणि at the same time nitrogen has lost its electrons for bonding and therefore it will have positive charge. Not exactly losing and gaining electrons, not like an ionic bond, but काय म्हणता येऊ शकेल, नायट्रोजन पेक्षा ऑक्सिजन जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. Therefore electrons will be pulled by oxygen. So even if nitrogen is trying to share its electron to satisfy valency of oxygen, oxygen is more electronegative. So as soon as nitrogen tries to share electrons with oxygen, oxygen will pull those electrons towards itself and gets negative charge. At the same time, as oxygen gets negative charge, nitrogen will get positive charge because it has lost its electrons. असं काहीतरी ते स्ट्रक्चर तयार होतं. आय होप हे लक्षात आलेलं असेल. इम्पॉर्टंट काय त्याच्यात, निगेटिव्ह चार्ज पॉझिटिव्ह चार्ज हे इम्पॉर्टंट नाहीये. व्हॉट इज इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट इज दिस single electron, odd electron. Okay, octet rule cannot explain shape and geometry of molecules. Why this is a limitation for octet rule? बघा आता मी काय सांगतोय नीट समजून घ्या. बघा CH4 molecule, carbon has 8 electrons around itself. बरोबर आहे का बघा. 1 electron, so 1 bond, so 2 electrons. This is another bond, 2 electrons, 2 electrons, 2 electrons. कार्बनचा ऑक्टेट सॅटिस्फाईड आहे का बघा. हो. आहे, सॅटिस्फाईड आहे. तर टोटल 8 इलेक्ट्रॉन झाले. हायड्रोजनचं ड्युप्लेट सॅटिस्फाय झालं का. हो. चालेल आहे, प्रत्येक हायड्रोजनचं ड्युप्लेट सॅटिस्फाईड आहे. समजा मी अजून एक मोलिक्युल कन्सिडर करतो, वॉटर. ऑक्सिजनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड आहे का बघा. ऑक्सिजनच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 6 इलेक्ट्रॉन्स होते, त्यातले हे 4 इलेक्ट्रॉन्स शिल्लक आहेत. 5th इलेक्ट्रॉन, 6th इलेक्ट्रॉन and then one electron from hydrogen. ऑक्टेट सॅटिस्फाईड आहे का बघा. हो. हो सर. सॅटिस्फाईड आहे. पण जॉमेट्री सेम आहे का, शेप सेम आहे का. याचा आणि याचा शेप सेम आहे का. नाही. नाही. नाहीये. मग या रूलचं म्हणणं काय आहे, ऑक्टेट रूल, व्हॉट ऑक्टेट रूल सेज इज that electrons are shared, gained or lost just for the sake of 8 electrons. बाकी त्यांना काही घेणं देणं नाहीये. फक्त त्यांना 8 इलेक्ट्रॉन्स पाहिजे आउटरमोस्ट शेल मध्ये. मग त्यांचा शेप सेम असायला काय प्रॉब्लेम होता, जॉमेट्री सेम असायला काय प्रॉब्लेम होता. तर जॉमेट्री सेम नाहीये, शेप सेम नाहीये. अर्थ काय होणार आहे याचा, याचा अर्थ होणार आहे की ऑक्टेट रूल सोडून अजून काहीतरी होत असलं पाहिजे. बॉन्डिंग इज नॉट जस्ट फॉर getting 8 electrons in outermost shell. It is something else, जी कन्सेप्ट अजून माहिती नाहीये, ज्याच्यामधनं शेप आणि जॉमेट्री येत असली पाहिजे. ओके, सो दिस इज अनदर लिमिटेशन. नेक्स्ट वन, इट कॅनॉट एक्सप्लेन व्हाय एनर्जीज ऑफ डिफरंट मोलिक्युल्स आर डिफरंट इफ ऑल कोव्हॅलंट बॉन्ड्स आर फॉर्म्ड बाय सेम मॅनर. कोव्हॅलंट बॉन्ड कसे तयार होतात, बाय शेअरिंग इलेक्ट्रॉन्स. म्हणजे आत्ताचीच जर मी एक्झाम्पल्स इथं कन्सिडर केली, मिथेन अँड वॉटर. तुम्हाला माहिती आहे मिथेन, वी कॅन बर्न मिथेन, बरोबर आहे ना. याला बर्न करता येतं आपल्याला. हा गॅस आहे आणि याला बर्निंग पॉसिबल आहे. हे बर्न होईल का वॉटर. नाही पॉसिबल आहे. याचा अर्थ काय होत असतो, या मोलिक्युलचा अर्थ, याचा अर्थ काय होतो, हे दुसरं सुद्धा मी तिथेच एक्सप्लेन करतोय बघा. डिफरंट रिएक्टिव्हिटीज ऑफ मोलिक्युल्स. जर मोलिक्युल्स फॉर्म कशासाठी होत आहेत, 8 इलेक्ट्रॉन्स मिळण्यासाठी. 8 इलेक्ट्रॉन्स मिळाल्यानंतर वन्स 8 इलेक्ट्रॉन्स आर ऑब्टेन्ड,
आता तरी त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीज सेम पाहिजेत ना, पण तसं नाहीये. याचा अर्थ एनर्जीज डिफरंट आहेत, रिॲक्टिव्हिटीज डिफरंट आहेत. याचा अर्थ काय होत असतो, देर इज सम अनदर कन्सेप्ट विच गव्हर्न्स वाय केमिकल बॉन्ड्स आर फॉर्म. आणि त्याच्यामुळं ऑक्टेट रूल हा लास्ट एक्सप्लेनेशन नाहीये, फायनल एक्सप्लेनेशन नाहीये अबाउट केमिकल बॉन्डिंग. हे याच्यातनं आपल्याला सांगायचं. डिलीट करू. नेक्स्ट, लिव्हिस डॉट स्ट्रक्चर्स. ओके, हे लिव्हिस स्ट्रक्चर्स आपल्याला विचारतात. ओके, लिव्हिस डॉट स्ट्रक्चर्स आर डिफरंट दॅन लिव्हिस फॉर्म्युला वी स्टडीड इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री. सिमिलर आहे बट स्टील इट इज डिफरंट. कसं, तर लिव्हिस फॉर्म्युला याचा अर्थ आपण असं काहीतरी करत होतो. CH4 लिव्हिस फॉर्म्युला करायचा आहे, कार्बन 4 हायड्रोजन्स, दिस इज लिव्हिस फॉर्म्युला. ओके, लिव्हिस डॉट स्ट्रक्चर म्हणजे काय आहे, तर म्हणजे याचा अर्थ होत असतो की हेच आपल्याला दाखवायचंय की आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स कसे आहेत, कसे शेअर केले जात आहेत आणि टोटल मिळून स्ट्रक्चर आपल्याला कसं दिसतंय हेच दाखवायचंय. बट ऑक्टेट इज ऑलवेज सॅटिस्फाईड. मीन्स लिव्हिस फॉर्म्युला मध्ये ऑक्टेट सॅटिस्फाईड असलंच पाहिजे, मॅन्डेटरी येते. म्हणजे इनकम्प्लीट ऑक्टेट, एक्सपांडेड ऑक्टेट और odd number of electrons वाले examples we cannot take in Lewis dot structures. आता हे कसं करायचंय, ह्याच्या काहीतरी स्टेप्स सांगितलेत. स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, स्टेप 4 वगैरे वगैरे अजून आहेत. स्टेप 5 and 6 सुद्धा आहेत. बट ऍक्च्युली वी डू नॉट नीड दिस स्टेप्स. पण मी हे का मेन्शन करून ठेवलंय, बिकॉज इन एक्झाम्स दे आस्क यू व्हॉट आर द स्टेप्स टू राईट लिव्हिस डॉट स्ट्रक्चर्स. ओके, मग आता आपण डायरेक्टली एक्झाम्पल्स बघू काय नेमकं करायचं. एक्झाम्पल्स बघू, हे नंतर एक्सप्लेन करतो. आधी आपण स्टेप्स, आधी स्ट्रक्चर सॉल्व्ह करू, स्टेप्स आधी लक्षात घेऊ आणि मग मी त्या स्टेप्सकडे येतो. एखादं एक्झाम्पल घ्यायचं आपल्याला. हायड्रोजन H2 मॉलिक्यूल. काय करायचं H2 मॉलिक्यूल म्हणजे, बेसिकली यू नीड टू अंडरस्टँड व्हॉट इज इट्स स्ट्रक्चर. ओके, देन ओनली यू कॅन ड्रॉ Lewis डॉट स्ट्रक्चर्स. सो बेसिक स्ट्रक्चर यू मस्ट अंडरस्टँड. हायड्रोजन हायड्रोजन याच्यामध्ये बॉन्ड असला पाहिजे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. H2 मॉलिक्यूल आहे याचा अर्थ तिथं 2 हायड्रोजन्स आहेत आणि त्यांच्यामध्ये काहीतरी बॉन्ड आहे, एवढं तुम्हाला कळलं पाहिजे. व्हॅलन्सी किती आहे माहिती पाहिजे तुम्हाला. हे व्हॅलन्सी ऑफ हायड्रोजन इज 1. सो ऍक्च्युअली देर इज अ सिंगल बॉन्ड बिटवीन 2 हायड्रोजन ऍटम्स, हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता तुम्ही काय करणार, त्याच्याऐवजी फक्त एक एक इलेक्ट्रॉन काढणार. दिस इज लिव्हिस स्ट्रक्चर. नेक्स्ट घेतलं O2. हाऊ मेनी ऑक्सिजन ऍटम्स आर देअर? 2. म्हणजे याच्यात काही नाहीच आहे, मला एक्सप्लेन करण्यासारखं काही नाहीच आहे. O2 मॉलिक्यूल, देर आर 2 ऑक्सिजन ऍटम्स. व्हॉट इज व्हॅलन्सी ऑफ ऑक्सिजन? 2. 2. सो देर मस्ट बी अ डबल बॉन्ड. म्हणजे लिव्हिस स्ट्रक्चर कसं काढायचं, देर आर 2 ऑक्सिजन्स, 2 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दिस ऑक्सिजन, 2 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दिस ऑक्सिजन. आता हे जे मी क्रॉस काढतोय ते क्रॉस काढण्याची गरज नाहीये. ओके, डॉट स्ट्रक्चर्स जर सांगितलेली असतील, या ऑक्सिजनचे इलेक्ट्रॉन्स पण डॉटनं दाखवायचे, या ऑक्सिजनचे इलेक्ट्रॉन्स पण डॉटनं दाखवायचे. ते सेपरेट दाखवायची गरज नाहीये. बट इम्पॉर्टंट इज इट्स ऑक्टेट मस्ट बी कंप्लीटेड अँड सो रिमेनिंग इलेक्ट्रॉन्स आर ऑल्सो शोन. म्हणजे काय, या ऑक्सिजनचे आता किती इलेक्ट्रॉन्स झाले, हे 2 इलेक्ट्रॉन्स या ऑक्सिजनचे, बट टोटल 4 इलेक्ट्रॉन्स इट हॅज ऑप्टेंड. म्हणजे अजून किती शिल्लक आहेत, 4. या ऑक्सिजनला किती मिळाले टोटल, 4. अजून किती असले पाहिजे त्याच्याकडं, 4. कळतंय ना रे मी काय म्हणतोय, ते कळतंय ना.
नेक्स्ट वन. तर CO2 असं म्हणतो. कार्बन व्हॅलन्सी 4. Oxygen 2. So both oxygen have valency 2. Carbon has valency 1. काय अर्थ होणार आहे? याच्यामध्ये डबल बॉन्ड असला पाहिजे, याच्यामध्ये डबल बॉन्ड असला पाहिजे. सो व्हॉट इज स्ट्रक्चर? CO. कार्बनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड दिसतंय का? दिसतंय. ऑक्सिजनचं ऑक्टेट एवढं आत्ता काढलंय त्याच्यातनं सॅटिस्फाईड दिसतंय का? नाही, ते 4 डॉट पण काढायला. 4 इलेक्ट्रॉन्स आहेत. सो मोर 4 इलेक्ट्रॉन्स मस्ट बी देअर. NH3. There must be 1 nitrogen and 3 hydrogens. What is valency of nitrogen? 3. What is valency of hydrogen? 1. असं काहीतरी स्ट्रक्चर असेल. नायट्रोजन, हायड्रोजन. ड्युप्लेट ऑफ हायड्रोजन सॅटिस्फाय आहे का? इच हायड्रोजन. आहेत का? हायड्रोजनला 2-2 इलेक्ट्रॉन मिळाले का? मिळाले. नायट्रोजनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड दिसतंय का या स्ट्रक्चर मधनं? How many electrons are there around nitrogen right now? 6 6. So more 2 electrons must be there. needed. हे 2 इलेक्ट्रॉन्स काढायचे डोक्यात त्याच्या. डिलीट करतो. सर एकच मिनिट दाखवता का आधीची स्लाइड? H2 काय असणार आहे? ऑक्सिजन, व्हॅलन्सी ऑफ ऑक्सिजन इज 2, व्हॅलन्सी ऑफ हायड्रोजन इज 1. तो असं काहीतरी स्ट्रक्चर तयार होईल. हायड्रोजनचं ड्युप्लेट सॅटिस्फाईड आहे. ऑक्सिजनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड आहे का? नाही दिसत आहे. म्हणजे अजून आपल्याला 4 इलेक्ट्रॉन्स दाखवले पाहिजे. यांना कम्पेअर करा. NH3 आणि NF3. व्हॅलन्सी ऑफ हायड्रोजन इज 1. व्हॅलन्सी ऑफ फ्लोरीन इज 1. सिमिलर स्ट्रक्चर दाखवता येईल आपल्याला. हे स्ट्रक्चर बघा, मी फक्त मिक्सअप होऊन येते इलेक्ट्रॉन्स म्हणून मी कलर चेंज ठेवतो. नायट्रोजन 3 फ्लोरिन्स, 3 फ्लोरिन्स and then electrons. सिंगल बॉन्ड आहे 2 इलेक्ट्रॉन्स. सिंगल बॉन्ड 2 इलेक्ट्रॉन्स. सिंगल बॉन्ड 2 इलेक्ट्रॉन्स. नायट्रोजनची व्हॅलन्सी, नायट्रोजनचं ऑक्टेट सॅटिस्फाईड दिसतंय का? नाही दिसत आहे. सो हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स ऑन नायट्रोजन? 2 more. What about fluorine? Octet is satisfied?
हा फ्लोरीन म्हणजे हा घेतला तर त्याला हा बॉन्ड आहे ना फक्त, म्हणजे हा इलेक्ट्रॉन, हे 2 इलेक्ट्रॉन्स म्हणजे ड्युप्लेटच दिसतंय. फ्लोरीनचं कंप्लीट आहे का ऑक्टेट दिसतंय का आता तिथं? नाही. नाही दिसत नाही आहे. सर. म्हणजे काय केलं पाहिजे? हाऊ मेनी मोर इलेक्ट्रॉन शुड बी देअर? 6 मोर. 6. What about this fluorine? 6 more. सर CO हा सर ते फ्लोरीनला तुम्ही एक्स्ट्राचे 6 का ऍड केले इलेक्ट्रॉन? बॉन्ड इथे आहे ना फक्त फ्लोरीनचा. हो. म्हणजे हे जर इलेक्ट्रॉन्स मी दाखवले नसते, हे 6 तर ऑक्टेट फ्लोरीनचं दिसलं असतं का सॅटिस्फाय झालेलं? ना. नाही, ते 8 इलेक्ट्रॉन्स दिसावेत म्हणून ते दाखवले. ओके. ओके, CO3 2 मायनस. बघा आता, कार्बन 3 ऑक्सिजन्स. काय करायचं आता? ऑक्सिजनची व्हॅलन्सी 4, ऑक्सिजनची व्हॅलन्सी 2, कार्बन व्हॅलन्सी 4. कसं सॅटिस्फाय करून दाखवणार आपण? टू इलेक्ट्रॉन्स, 2 बॉन्ड्स टू 1 ऑक्सिजन आणि सिंगल इलेक्ट्रॉन टू सिंगल बॉन्ड टू अदर 2 ऑक्सिजन्स. मग आता ऑक्सिजनची व्हॅलन्सी सॅटिस्फाय झाली आहे का 2 ऑक्सिजन्सची? नाही. नाही झालेली. ज्यांची व्हॅलन्सी सॅटिस्फाय नाही होणार त्यांच्यावरती निगेटिव्ह चार्ज द्यायचा. ओके, व्हॅलन्सी सॅटिस्फाईड ऑक्सिजन जो आहे दॅट इज न्यूट्रल, बट व्हॅलन्सी लेस असेल तर त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज. काय असेल लिव्हिस फॉर्म्युला? कार्बन, ऑक्सिजन, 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 डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, सिंगल बॉन्ड. कार्बनचं ऑक्टेट दिसतंय का? नाही. आहे. ऑक्सिजनचं दिसतंय का? नाही. नाही. या ऑक्सिजनला किती इलेक्ट्रॉन्स पाहिजेत अजून? 4. आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही चार्ज आहे त्याच्यावर? नाही. या ऑक्सिजनला 6. 6 more 6 electrons. पाहिजे. Correct. So 6 more electrons, negative charge. This oxygen also requires 6 more electrons and a negative charge. डिलीट करतो. O3 molecule, ओझोन. हे स्ट्रक्चर आहे ओझोनचं O3. ऑक्सिजन व्हॅलन्सी इज 2. So valency of this oxygen is satisfied. या ऑक्सिजनचं काय आहे? व्हॅलन्सी सॅटिस्फाईड आहे त्याची, व्हॅलन्सी 2. नाही ना सर. एक्सिड झाली ती, 3 झाली ना व्हॅलन्सी. हो. तर 3 झाली याचा अर्थ काय होतो? आपण जर कमी पडली व्हॅलन्सी इज लेस then it will get negative charge. This oxygen will get negative charge because its valence is 2 but it has formed only one bond, so it will get a negative charge. So ज्याची व्हॅलन्सी एक्सिड होईल त्याला काय चार्ज द्यायचा? प्लस. ओके, म्हणजे आता याचं लिव्हिस फॉर्म्युला काय होणार बघा. इथं मध्ये इलेक्ट्रॉन्स किती? 4. इथं मध्ये इलेक्ट्रॉन्स 2.
सिंगल बॉन्ड. आणि आता इलेक्ट्रॉन्स द्या बरं त्या ऑक्सिजनला. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स दिस ऑक्सिजन नीड्स? 4 मोर. बरोबर आहे. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स दिस ऑक्सिजन नीड्स? काय आलं? 2. Total 6. So 2 more electrons plus 1 positive charge. What about this oxygen? There are 2 electrons. So more 6 electrons and a negative charge. एक लास्ट घेतो आणि मग थांबू आपण, म्हणजे हा पॉइंट संपून जाईल. HNO3 और NO3 मायनस काही चालणार. स्ट्रक्चर काय असणार आहे? N नायट्रोजनची व्हॅलन्सी 3. सो असं काहीतरी दाखवलं पाहिजे आपल्याला. पण ऑक्सिजनची व्हॅलन्सी 2. आता याच्यावरती काही चार्ज आहे का? नाही, म्हणजे आपण जे एक्सीड करणं आहे, व्हॅलन्सी एक्सीड झाली, व्हॅलन्सी कमी झाली, पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज देऊन टोटल न्यूट्रल केलं बघा या कंपाऊंडला. दॅट इज नॉट पॉसिबल हिअर. आपल्याला कसं केलं पाहिजे विचार करायचा. बघा इथं सिंगल बॉन्ड आहे, व्हॅलन्सी ऑफ ऑक्सिजन इज नॉट सॅटिस्फाईड, सो याच्यावर निगेटिव्ह चार्ज येईल. सिंगल बॉन्ड निगेटिव्ह चार्ज येईल, सिंगल बॉन्ड निगेटिव्ह चार्ज येईल. म्हणजे आपल्याला काय लिहिलं पाहिजे? NO3 3 मायनस. इथं लिहिलंय का NO3 3 मायनस? हो सर. नाही, NO3 1 नाही. मायनस आहे ना. हो. NO3 1 मायनस आहे. हो. इथं H प्लस NO3 मायनस असा अर्थ आहे का नाही त्याचा? हो सर. म्हणजे NO3 वरती 1 मायनस चार्ज आहे. सो हे स्ट्रक्चर रॉंग आहे. म्हणजे आपल्याला कुठंतरी डबल बॉन्ड देण्याची गरज आहे. लेट अस से मी इथं डबल बॉन्ड देतो. ओके, इथं डबल बॉन्ड दिला की काय होईल? व्हॅलन्सी ऑफ ऑक्सिजन इज सॅटिस्फाईड, सो याच्यावरचा निगेटिव्ह चार्ज जाईल. ओके, बट व्हॅलन्सी ऑफ नायट्रोजन इज एक्सिडेड, सो नायट्रोजन वरती काय चार्ज येईल? पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह. आता मॅच होत आहे का बघा? हो. NO3 मायनस होते, N प्लस आणि O2 मायनस आहेत, म्हणजे टोटल मिळून चार्ज NO3 वरती 1 मायनस आला का? हो सर. हो आला. सर. म्हणजे हे स्ट्रक्चर झालं. आता या H प्लसचं काय करायचं? HNO3 विचारलं तर इधर दिस O मायनस और दिस O मायनस, याच्याकडे तो H प्लस देऊन टाकायचा म्हणजे सॅटिस्फाईड होईल. म्हणजे याच्याकडे समजा मी H दिला, इथं ऑक्सिजनने एक बॉन्ड तयार केल्यासारखा अर्थ होईल का नाही? हो, व्हॅलेन्सीसाठी. व्हॅलेन्सी ऑक्सिजनची सॅटिस्फाईड आहे. 2 बॉन्ड झाले. सो स्ट्रक्चर काढू. इलेक्ट्रॉन्स बघा काय करायला लागतील ते. एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स 4 इकडे 6. व्हॉट अबाउट NO3 मायनस? हे नको आहे फक्त. रिमेनिंग स्ट्रक्चर NO3 मायनस. पॉझिटिव्ह चार्ज. एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स
डिलीट करतो. बरं चला थांबू, आपण थांबूयात. लेट झाला तुम्हाला थोडस. बरं उद्याचं लेक्चर आहे आपलं, घ्यायचंय ना उद्याचं लेक्चर? काय करूया? ऑफलाईन लेक्चर घेऊया? घेऊया हो, सर. सर. हो चालेल. सर, पेपर ठेवलाय चालेल. ना तुम्ही उद्या. हा काय काय हवंय, काय म्हणताय? सर पेपर ठेवलाय ना तुम्ही? हो पेपर पण आहे. सर अभ्यास करायचा होता उद्या. ठीक आहे. नकोय का ऑफलाईन ऑफलाईन लेक्चर नकोय का? मी तर आळशीच आहे. चालेल सर. घेऊ सर. घेऊया पाटे पाटे. ठीक आहे घेऊया आपण. मी सांगतो तुम्हाला, रोहन सरांशी पण डिस्कस करतो. बाकीच्या अजून कुठं सिंहगड रोड ब्रांचला ऑफलाईन ठेवतो आणि कोथरूड ब्रांचला ऑनलाईन स्ट्रीमिंग ठेवतो त्याचं. ओके. टाइम काय असतो? टायमिंग ना सांगतो मी तुम्हाला. मला वाटतं 7:30 to 9 आपलं असेल. सर आणि कुठल्या टॉपिकवर? कुठल्या टॉपिकवर? हाच टॉपिक कंटिन्यू करू आपण. चालेल. चालेल सर. आणि तुम्हाला काही जर डाऊट्स वगैरे असतील तर ते घेऊन या, म्हणजे आपण लेक्चर संपलं की ते डिस्कस करू. तुमच्या ऍडमिशन Okay, sir. वगैरे काय चाललंय सध्या? काय ऍडमिशन प्रोसेस किंवा काय कॉलेजेस चालू करायचं नाही ते करायचं? टायमिंग सांगणार आहे म्हणजे. ठीक आहे, म्हणजे अजून काही फिक्स काही नाही आहे ना झालेलं? नाही, काही काही जणांचे आलेत टायमिंग आणि थोड्या कॉलेजेस ते कन्फर्मेशन राहिले. टायमिंग कॉलेज झालं. ओके ओके ठीक आहे ठीक आहे. बरं चलो थांबू आता. तुमचं नेक्स्ट लेक्चर असेल कदाचित. टाटा टाटा टाटा. सर बोला. सर मी लास्ट वीक जॉईन केले क्लासेस. हा. तर मग आधीचे लेसन्स म्हणजे कसे करायचे? अरे हो, तुम्ही घेणार आहे का एक्स्ट्रा?